पुढची महत्त्वाची बातमी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास आणि पंचायत राज विभागांतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेलं महालक्ष्मी सरस 2026 हे प्रदर्शन यंदा राज्यभरात चर्चेचा विषय ठरतंय। ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या पाठबळानं साकारलेल्या या भव्य प्रदर्शनाला मुंबईकरांसह राज्यभरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय। ग्रामीण महिलांच्या उत्पादनांना कायमस्वरूपी बाजारपेठ मिळावी, त्यांच्या हातातील कला जागतिक स्तरावर पोहोचावी आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या उद्देशानं यंदाचं प्रदर्शन आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संकल्पनेतून उभारण्यात आलंय।